नमस्कार मित्रांनो, तुमचं टॉप सिक्रेट एकमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण 7-12 या जमिनी संदर्भात अत्यंत महत्वाचं अशा उत्तराची माहिती करून घेणार आहोत. आपल्या महाराष्ट्राचे जिल्हे, तालुके, गावे, खेडी यात विभागणी झालेली आहे. यात जे जमिनीचे क्षेत्र आहे, सर्व क्षेत्रात सर्वसाधारणपणे डोंगर, नदी, नाले व समुद्राच्या किनाऱ्याच्या भरतीच्या खुणीपर्यंत जो भाग असतो तो शासकीय मालकीचा आहे. इतर राहिलेले जमिनीचे जे क्षेत्र असते त्यात शेतीसाठी वापरात असलेली जमीन, पडीक जमीन, माडरान जमीन, गाठण अशा बऱ्याच प्रकारच्या जमिनींचा समावेश असतो. 7-12 म्हणजे काय नक्की? 7-12 म्हणजे जमिनीचा एक प्रकारचा आरसा आहे. कारण हा उतरा वाचून प्रत्यक्ष जमिनीवर न जाता त्या जमिनीचा संपूर्ण अंदाज आपल्याला बसल्या जागी मिळू शकतो. महाराष्ट्र शासनाचा महाराष्ट्र जमीन महसूल कायदा 1966 अंतर्गत शेत जमिनीचा हक्काबाबत विविध नोंदणी ठेवल्या जातात. यासाठी वेगवेगळी नोंदणी पुस्तकं असतात, त्यांना रजिस्टर बुक म्हणतात. या रजिस्टर मध्ये कुळांचे मालकी हक्क, शेत जमिनीचे हक्क, त्यातल्या पिकांचे हक्क यांचा समावेश असतो. तसेच यासोबत 21 वेगवेगळ्या प्रकारचे गावचे नमुने ठेवले असतात. यापैकी गावचा नमुना 7 आणि गावचा नमुना 12 मिळून 7-12 उतारा तयार होतो. म्हणून या उताऱ्याला 7-12 म्हणतात. 7-12 मध्ये काय दर्शवलेलं असतं, काय दिसतं 7-12 मध्ये? प्रत्येक जमीन धारकास स्वतःकडे असलेली जमीन किती व कोणती हे 7-12 उतारावरून कळू शकते. गाव नमुना 7 हे अधिकार पत्रक आहे जो 7-12 आहे. त्यामध्ये 2 नमुने आहेत, एक गाव नमुना 7 आहे आणि एक गाव नमुना 12 आहे. 7 मध्ये अधिकार पत्रक समजत, तर गाव नमुना नंबर 12 हे पीक पाणी पत्रक आहे. जमीन व महसुलाच्या व्यवस्थेसाठी प्रत्येक गावच्या तलाठ्याकडे हे गाव नमुने असतात. आता ऑनलाईन भेटत तर ते ऑनलाईन कसं पाहणार ते तुम्हाला सांगणार आहे, पण त्याआधी 7-12 कसा वाचावा ते पण तुम्हाला सांगून देतो. 7-12 उत्तराच्या अगदी वर गाव, तालुका, जिल्हा इत्यादी नमूद केलेले असते. गाव नमुना 7 उत्तराच्या डाव्या बाजूस भूमापन, सर्वे नंबर, गट नंबर व हिस्सा नंबर दाखवलेला असतो. सरकारने प्रत्येक जमिनीच्या गटाला एक नंबर दिलेला असतो, त्याला भूमापन किंवा सर्वे नंबर किंवा गट नंबर म्हणतात. आणि या प्रकारातील जमिनीचा हिस्सा कितवा हे हिस्सा नंबर मध्ये दाखवलेले असते. त्याजवळच जमीन ज्या प्रकाराने धारण केलेली असते ती भूधारण पद्धती दाखवलेली असते. सदरची जमीन त्या व्यक्तीकडे कशी आली आणि कशी आली याची माहिती सुद्धा यावरनं कळतं. भोगवटादार जर वर्ग 1 असेल, ही जमीन वंश परंपरेने चालत आलेली मालकी हक्क असलेली असते, यालाच खालसा असे म्हणतात. आणि जर 7-12 भोगवटादार वर्ग 2 असं असेल, म्हणजे सरकारने अल्पभूधारक किंवा भूमिहीनांना दिलेल्या जमिनी जिल्हा अधिकाऱ्यांच्या परवानगी शिवाय अशा जमिनी विकता येत नाही किंवा गहाणी ठेवता येत नाही किंवा भाडेतत्वाने सुद्धा हस्तांतरित करता येत नाही. सरकारने विशिष्ट शर्ती किंवा विशिष्ट कामांसाठी किंवा मुदतीसाठी किंवा भाडेपट्ट्याने दिलेल्या जमिनी भूधारांमध्ये मोडते. अशा अटींचा भंग केल्यास सरकार ती काढून घेते व इनाम वर्ग जमिनी ह्या ज्या जमिनी असतात, इनाम वतन दिलेल्या जमिनी असतात, भूमापन क्रमांकाचे स्थानिक नाव या रकण्यात शेतकऱ्याने आपल्या जमिनीला नाव दिलेले असल्यास भूमापक क्रमांक त्यामध्ये त्या जमिनीला जर काय नाव असेल शेतीला देतात काही जण ते त्यामध्ये लिहिलेलं असतं. त्याखाली जमिनीचे लागवडीचे योग्य क्षेत्र, यात झालं जिरायत, बागायत, भात शेतीचे क्षेत्र याची एकूण नोंद ही असते. हे क्षेत्र एकर, हेक्टर व गुंठे किंवा आर मध्ये दाखवलेले असते. त्याखाली पोख म्हणजे पोट खराबा म्हणजे लागवडीस पूर्णता अयोग्य असलेली क्षेत्र. यात आला पुन्हा वर्ग अ म्हटले शेतातील बांधे, नाले, खाणी यांचा समावेश होतो. तर वर्ग बी मध्ये रस्ते, कालवे, तलाव व विशिष्ट कामासाठी राखून ठेवलेल्या जमिनीची नोंद असते. त्यासाठी आकार, जमिनीवर लावण्यात येणारा कर पैसे मध्ये दिलेला असतो. गाव नमुना 7 मध्यभागी मालकाचे किंवा कब्जदाराचे नाव असते. प्रत्यक्ष व्यवहाराच्या वेळी 7-12 उतारा पाहिला असता तर जमीन विकत देणाऱ्याचा नावास कंस केला असेल तर ती जमिनीची मालक नाही असं समजावे. कंस केला असेल तर तो जमिनीचा मालक नाही असं समजावं. जमीन विकल्यावर अगोदरच्या नावास कंस करून नवीन मालकाचे नाव त्या खाली लिहिलं जातं. मालकाचे नावा शेजारी वर्तुळात काही क्रमांक दिलेले असतात, याला फेरफार क्रमांक म्हणतात. जे आपण जमीन विकत घेतल्यानंतर करावं लागतं फेरफार, तेव्हा आपलं नाव लावण्यासाठी हे फेरफार करून घ्यावं लागते. गाव नमुना 7 उजव्या बाजूला भूधारकाच्या जमिनीचा खाते क्रमांक व त्या खालील कोणाची कुळ वही वाट असेल तर त्या कुळाचे नाव लिहिलेले असते.
व खंडाची रक्कम दाखवलेली असते. इतर हक्कमध्ये मालमत्तेमध्ये इतर अधिक इतर अधिकार यांची नोंद असते. या सदरात जमिनी संदर्भात घेतलेले कर्ज फिटले की नाही याचे सुद्धा पाहायला भेटत. इतर हक्क सदरात लिहिलेला इशारा नीट समजून घेणे आवश्यक आहे. काही वेळेला संपूर्ण जमीन न घेता त्यातील काही भाग विकत घेतला जातो, अशा भागाला तुकडा असे म्हणतात. इतर हक्क म्हणजे तुकडेबंदी. अशी नमूद केलेली असेल तर 30 शत जमीन असेल तर 30 शत जमीन तुकडे पाडून विकत घेता येत नाही. पुनर्वसनासाठी संपादित असा शेरा असल्यास सरकारने रस्ते धरण यासाठी ती जमीन संपादित करायची असेल त्यातील शेतकऱ्यांनी पुनर्वसनासाठी सरकार इतर जमिनी संपादित करू शकते. तेव्हा अशी जमीन सरकारचा अंतिम निर्णय झाल्याशिवाय विकता येत नाही. आळ झोन म्हणतात त्याला. कुळ कायदा कलम 43 बंधनास पात्र राहून असा शेरा असल्यास अशी जमीन जिल्हाधिकाऱ्याच्या परवानगीशिवाय विकता येत नाही. कुळ कायदा कलम 84 बंधनास पात्र असा शेरा असल्यास शेती वापरासाठी असलेली जमीन विकत घ्यायची असल्यास विकत घेणारी व्यक्ती ही शेतकरीच असली पाहिजे. ती व्यक्ती शेतकरी नसल्यास जिल्हाधिकाऱ्याकडे अर्ज करून तशी परवानगी घ्यावी लागते. ही झाला 7/12. आता ऑनलाईन कसं पाहावा त्यासाठी एक ॲप्स प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्या 7/12 म्हणून. त्यावर आपला जो विभाग आहे तो निवडा. पुणे विभाग जो आहे तो विभाग निवडायचा. नाशिक, माझा जो नाशिक विभागात आहे, त्यानंतर धुळे किंवा जो तालुका आहे माझा तो निवडायचा, जळगाव जिल्हा. देन तालुका निवडायचा. तालुका निवडला माझा जो तालुका निवडून घेतला, त्यानंतर आपल्या गावाचं नाव निवडायचं. गाव सिलेक्ट केल्यानंतर त्यापुढं आपली जी 7/12 आहे तिथं सर्वे नंबर विचारला तिथं उतारा निवडा. 7/12 किंवा 8 आहे, दोन्ही उतारे पाहू शकतो आपण या ॲप्सने. या ॲप्स थ्रू खूप फास्ट आहे आणि सोपं आहे तुम्हाला समजायला. इथं तुम्ही 7/12 8 नावाने किंवा सर्वे नंबरने किंवा गट नंबरने सुद्धा शोधू शकता. इथं 8 नाव टाकलं, मराठीत टाका, मराठीत असेल तर माहीत असेल, किंवा 7 सर्वे नंबर माहीत असेल तर सर्वे नंबर टाका. हे आला त्यानंतर निवडा, त्यानंतर 7/12 सिलेक्ट करा. यामध्ये तुम्हाला 7/12 डिस्प्ले होईल, थोडा टाईम लागेल कारण त्या 7/12 ई महाभूमी असा ऑनलाईन जो ऑनलाईन काढणार तुम्ही त्यावरती बॅक साईडला ई महाभूमी असं लिहून येणार. त्यावरती तुमचं जो 7/12 मालक आहे ते त्याचं डिटेल सगळी तुम्ही यामध्ये पाहू शकता. आणि 7/12 कशी डिटेल पाहावी ते तुम्हाला सांगितले जाईल. इथं बघा, सोसायटीचा बोजा या 7/12 इतर अधिकार दिलेले आहेत. पुनर्वसन अधिकार पुनर्वसनमध्ये केलेलं आहे. ही जी जमीन आहे पुनर्वसनमध्ये दिलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन तुमचा कुठल्याही 7/12 पाहू शकता, त्याला PDF फॉर्मॅटमध्ये सेव्ह करू शकता. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.